विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या आधी जैवविविधता म्हणजे काय ते सांगितलं. आपल्या पृथ्वी तलावर अनेक प्रकारचे प्राणी आणि सजीव प्राणी आणि वनस्पती त्या ठिकाणी अस्तित्वात आहे. त्यांच्यामध्ये जी विविधता आढळते त्यालाच आपण जैवविविधता असे म्हणतो. मग या जैवविविधतेचे म्हणजे मोठ्या संख्येने जे प्राणी आहे वनस्पती आहे त्यांचं संवर्धन आपण कसं करायचं, संरक्षण कसं करायचं, तर ते बघा. सर्वप्रथम दुर्मिळ जातीच्या सजीवांचे संरक्षण. जे दुर्मिळ जातीचे जे सजीव आहे तिचे हळूहळू नामशेष होत चालले आहे, त्यांची संख्या हळूहळू पृथ्वीवरून कमी होत चालली आहे, अशा सजीवांचं आपण संरक्षण करायचं. त्यानंतर राष्ट्रीय उद्याने व अभयारण्य यांची निर्मिती करणे. राष्ट्रीय उद्याने राष्ट्रात प्रत्येक राष्ट्राने ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक राज्यामध्ये त्या ठिकाणी एक एक त्या ठिकाणी एक किंवा अनेक अशा ज्या राखीव जागा असतात त्या जागेवर राष्ट्रीय उद्यानांची व अभयारण्यांची निर्मिती करणे. त्यानंतर काही क्षेत्रे राखीव जैव विभाग म्हणून घोषित करणे. काही ज्या ठिकाणी जागा पडलेल्या असतात अशा जागांना त्या ठिकाणी सरकारकडून त्या ठिकाणी पाठी लावली जाते की राखीव जैव विभाग. म्हणजे याचा अर्थ काय होतो की त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं बांधकाम किंवा कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी उद्योगधंदे उभारले जाणार नाही. ती जागा फक्त कशासाठी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आणि प्राण्यांसाठी असेल, त्यालाच आपण राखीव जैव विभाग असे म्हणतो. त्यानंतर विशिष्ट प्रजातीच्या संवर्धनासाठी खास प्रकल्प. काही विशिष्ट प्रजातीचे जे सजीव आहेत की जे दुर्मिळ आहे जास्त संख्येने नाहीये अशा सजीवांसाठी खास प्रकल्प उभे करणे. त्यानंतर प्राणी व वनस्पतींचे संवर्धन. वेगवेगळ्या प्रकारच्या प्राणी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती आहेत पृथ्वीवर, त्या सर्वांचं संवर्धन आणि आपण संरक्षण केलं पाहिजे. त्यानंतर कायद्याचे पालन करणे. या ठिकाणी तुम्हाला मी आधी सांगितलं आहे की सरकारने वेगवेगळे कायदे केलेले आहेत जैवविविधता राखून ठेवण्यासाठी, पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी, त्या कायद्याचे आपण सर्वांनी पालन केले पाहिजे. त्यानंतर पारंपरिक ज्ञानाची नोंद. जे पूर्वापार आपल्याकडे वेगवेगळ्या वनस्पतींचं, प्राण्यांचं, औषधी वनस्पतींचं ज्ञान आपल्याकडे आहे, ते ज्ञान आपण जतन करून ठेवलं पाहिजे, त्याची आपण काय केली पाहिजे, नोंद केली पाहिजे. अशा प्रकारे आपण जैवविविधतेचे संवर्धन करू शकतो.